Hi, my name is Pawar आणि आज आपण शिकणार आहोत part of speech. Part of speech means speech narration means कथन. Speech narration means कथन. Speech narration कथनचे दोन प्रकार असतात. पहिला असतो कथनचे दोन प्रकार पडतात. पहिला असतो डायरेक्ट स्पीच and second as to indirect speech. Indirect speech. First is a direct speech means प्रत्यक्ष कथन and second is indirect speech means अप्रत्यक्ष कथन. आता आपण पाहणार आहोत indirect and direct speech. Next. First, direct speech means प्रत्यक्ष कथन. प्रत्यक्ष कथन प्रत्यक्ष कथन means बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्दाचा जशास तसे बदल न करता लिहिले किंवा सांगणे म्हणजे प्रत्यक्ष कथन होय. जो बोलणारा व्यक्ती आहे त्याच्या तोंडाचे शब्द जशास तसे न बदल करता लिहिणे सांगणे म्हणजे प्रत्यक्ष कथन means direct speech होय. Example, Gopal said, I write a letter. गोपाळ म्हणला मी लेटर लिहितो. गोपाळ म्हणतो की मी लेटर लिहितो. नेक्स्ट आपण पाहणार आहोत इनडायरेक्ट स्पीच मीन्स अप्रत्यक्ष कथन. इनडायरेक्ट स्पीच मीन्स अप्रत्यक्ष कथन. बोलणाऱ्याच्या शब्दाचा भाव आणि अर्थ कायम ठेवून ते आपल्या शब्दात जसेच तसे सांगावे त्याला आपण अप्रत्यक्ष कथन असे म्हणतो. बोलणाऱ्याच्या शब्दाचा भाव आणि अर्थ कायम ठेवून ते आपल्या शब्दात सांगणे means अप्रत्यक्ष कथन होय. एक्झाम्पल पाहूया आपण. गोपाल said that we wrote a letter. गोपाळ म्हणतो ते लेटर लिहिले. नेक्स्ट रूल्स पाहणार आहोत. डायरेक्ट स्पीच मधील वाक्याचे भाग खालीलप्रमाणे आहेत. डायरेक्ट स्पीच मधील वाक्याचा भाग खालीलप्रमाणे आहे. गीता said to Gopal, you are not playing well. गीता said to Gopal, you are not playing too well. Next. रिपोर्टर जो बोलतो तो गीता असतो means बोलतो तो said to असतो गोपाल. नेक्स्ट. रिपोर्टर वर्ब बोलणारा कोणत्याही काळात बोलतो ते दर्शवणारी शब्द means said to असते. थर्ड. रिपोर्टर स्पीच निवेदकांना बोललेले वाक्य हे वाक्याच्या अवतरण चिन्हात दिलेले असते. You are not playing well. हे रूल्स आहेत, हे लिहून घ्या, राईट डाऊन. नेक्स्ट आपण पाहणार आहोत डायरेक्टचे इनडायरेक्ट स्पीच करताना होणारे बदल. डायरेक्टचे इनडायरेक्ट करताना होणारे बदल. इनडायरेक्ट स्पीच करताना सर्वनामात होणारा बदल. सर्वनाम एक असतो डायरेक्ट इनडायरेक्ट मीन्स अप्रत्यक्ष. इनडायरेक्ट मध्ये सर्वनाम मीन्स प्रोनाउन असतो आणि इथं विशेष नाम असतो एक पुरुषवाचक आणि इथं असतो स्त्रीवाचक. I means मी इनडायरेक्ट मध्ये, he means तो, she means ती.
इनडायरेक्ट मध्ये मी मीन्स मला, ही मीन्स त्याला, हर मीन्स तिला. यू मीन्स तुम्ही, ही मीन्स तो, शी मीन्स ती. यू मीन्स तुम्ही, ही मीन्स त्याला, हर मीन्स तिला. इट मीन्स ते, इट्स मीन्स ते, इट्स मीन्स ते त्याचे. वी मीन्स आम्ही, दे मीन्स ते, दे मीन्स ते. अस मीन्स आम्हाला, देम मीन्स त्यांना, दे मीन्स त्यांना. आवर मीन्स आम्हाला, देअर मीन्स त्यांना, त्यांचा. यू मीन्स तुम्ही, दे मीन्स ते, दे मीन्स ते. यू मीन्स ते, दे मीन्स त्यांना, दे मीन्स त्यांना. युअर्स मीन्स तुमचे, देअर्स आणि देअर्स मीन्स तुमचे, त्यांचे. अशा प्रकारे हा इनडायरेक्ट आहे, हा डायरेक्ट आहे आणि हा इनडायरेक्टचे एक पुरुषवाचक आहे आणि एक स्त्रीवाचक सर्वनाम आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत बी. काळामध्ये होणारे बदल. काळामध्ये डायरेक्टची इनडायरेक्ट स्पीच करताना काळामध्ये जे होणारे बदल आहेत ते पाहणार आहोत आता आपण. सिंपल प्रेझेंट टेन्स चे सिंपल पास्ट टेन्स होते. साधा वर्तमानचा साधा भूत होतो. सिंपल पास्ट टेन्स हे परफेक्ट पास्ट टेन्स होते. साधा भूतचे पूर्ण भूत होते. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, पास्ट कंटिन्युअस टेन्स. प्रेझेंट चालू वर्तमान काळाचे चालू भूतकाळ होते. पास्ट कंटिन्युअस टेन्स चे पास्ट परफेक्ट होते. पास्ट चालू भूतकाळाचे पूर्ण भूतकाळ होते. प्रेझेंट परफेक्ट टेन्सचे मीन्स पास्ट परफेक्ट होते. पूर्ण वर्तमान काळाचे पूर्ण भूतकाळ होते. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस चे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस होते. मीन्स चालू अपूर्ण वर्तमान काळाचे चालू भूतकाळ होते. पास्ट परफेक्ट टेन्सचे पास्ट परफेक्टच होते. पूर्ण भूतकाळाचे पूर्ण भूतकाळ होते. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू अपूर्ण भूतकाळाचे तेच राहते. चालू भूतकाळाच होते. अशा प्रकारे आपण डायरेक्ट आणि इनडायरेक्ट मध्ये होणारे बदल पाहिलं. त्यानंतर नेक्स्ट पाहणार आहोत सी. हेल्पिंग वर्ब मध्ये होणारे बदल. हेल्पिंग वर्ब मध्ये होणारे बदल. डायरेक्ट मीन्स प्रत्यक्ष, इनडायरेक्ट मीन्स अप्रत्यक्ष कर्म. काळामध्ये होणारे बदल. डू, डज प्लस डीड प्लस मेन वर्ब प्लस IES हा भूतकाळ साधा. am, is, are, was, were, have, has, had. मेन वर्ब सेकंड प्लस had प्लस मेन वर्ब थर्ड. हे इथे येत नाही, मेन वर्ब सेकंड येत नाही, had प्लस मेन वर्ब थर्ड येतो. had प्लस had राहणार, had willच राहणार. shall will ला should would येणार. can ला could येणार. could, might, would, should हा no चेंजेस नाही होणार. must ला had to येणार. नेक्स्ट पाहणार आहोत आपण इतर शब्दातील होणारे बदल पाहणार आहोत आपण. डायरेक्ट मीन्स प्रत्यक्ष आणि इनडायरेक्ट मीन्स अप्रत्यक्ष. दिस चे दॅट होणार, दिस चे दोज होणार, हिअर चे देअर होणार, नाव चे देन होणार,
त्यानंतर आय गोचा बिफोर होणार, कमचा गो होणार, हेन्सचा देन हेन्स होणार, टुडेचा दॅट डे होणार, टू नाईटचा दॅट नाईट होणार, टुमॉरोचा नेक्स्ट डे होणार, येस्टरडेचा द प्रोव्हिजन डे द डे बिफोर होणार, लास्ट नाईट the previous night, the night before, the week, the following week, the last week, the previous week, next year, the following month year. हा इतर शब्दातील होणारा बदल आहे. नेक्स्ट पाहणार आहोत आपण assertive sentence indirect speech पाहणार आहोत आपण. फर्स्ट आपण रूल्स पाहणार. रिपोर्टिंग वर्ब जर says, will say, tell us असेल तर इनडायरेक्ट करताना त्या वाक्याचा काळ बदलू नये. नेक्स्ट, दिलेल्या वाक्यात त्रिकालबाधील सत्य युनिव्हर्सल ट्रूथ म्हणे प्रोवर्ब असेल तर त्या काळात बदल करू नये. थर्ड, सेड असेल तर सेड्स आणि सेड टू असेल तर टू टोल्ड घ्यावे. फोर्थ, अवतरण चिन्ह काढून त्यास दॅट घेतात. अवतरण चिन्ह काढून त्यास दॅट घेतात. पुढे पाहणार आहोत आपण. फिफ्थ, इतर सर्व बदल म्हणजेच काळ, सर्वनाम व इतर शब्दांमध्ये योग्य ते बदल करावेत. नेक्स्ट पाहणार आहोत आपण एक्झाम्पल. Sachin says, I am not feeling well. Answer. Sachin said that he is not feeling well. Second, I said to her, you have completed your homework. I said to her that she was completed her homework. She will say, I am very poor. She will say that she is very poor. Fourth, Mukesh said, I am singing a song today. Mukesh said, I am singing a song today. Ram said to Rupali, I have written a poem yesterday. Answer. Ram told Rupali that he had written a poem that previous day, that before. हा example आहे. Write down the example. नेक्स्ट आपण पाहणार आहोत. WH means क्वेश्चनचे फ्रेम. WH क्वेश्चनचे फ्रेम पाहणार आहोत आपण. खालील तक्त्यावरून कोणता WH शब्द केव्हा वापरावा हे लक्षात येते. WH हा शब्द केव्हा वापरायचा हे आपण पाहणार आहोत. WH means अर्थ. हे WH हे वर्ड्स आहेत. इथे त्यांचा मीनिंग आहे. हा इंडिकेट करतो की तो काय सांगतो, प्लेस सांगतो, रिजन, ऑब्जेक्ट, थिंग्स. त्यानंतर काय दर्शवते ते सांगतो. अधोरेखित भाग काय असते ते आपण इथं पाहणार आहोत. वेअर मीन्स कुठे, मीन्स प्लेस इंडिकेट करतो. काय दर्शवतो, स्थळ, ठिकाण किंवा जागा किंवा स्थळ दर्शवतो. वेन मीन्स केव्हा, मीन्स रिझन, वेळ, काळ, वेळ. नेक्स्ट, वाय मीन्स का मीन्स ऑब्जेक्ट मीन्स कारण, संबंध, कारण, हेतू, उद्देश. नेक्स्ट, हू मीन्स कोण, मीन्स पर्सन, मीन्स वस्तू, नामाच्या वस्तू अधिक माहिती देतो. whom मीन्स कोणाला, मीन्स ऑब्जेक्ट, कर्म असतो, द्वितीय विभक्ती कर्म.
whose means कोणाचा, possession षष्टी विभक्त मालकी दाखवणारा भाग. नेक्स्ट which means कोणता, means thing पर्याय, निवड, पसंतीत पर्याय. who means कसा, manner रीती पद्धती आणि घटना आणि क्रिया अशी घडली. how means दाखवतो. how many means किती, countable indicate करतो, मोजता येणाऱ्या संख्या वस्तू व्यक्ती. how much means किती, uncountable न मोजता येणाऱ्या संख्या वस्तू किंवा ठिकाण. how far means किती दूर, means distance means अंतर दर्शवणारा भाग. how long means किती वेळ, duration कालावधी दर्शवणारा भाग. what means काय, means object, नाम वस्तू, अधिक माहिती देत असणारा भाग. अशा प्रकारे आपण WH वाक्याचा क्वेश्चनचा फ्रेम पाहिलेला आहे. खालील तक्त्यावरून कोणता शब्द केव्हा वापरावा हे लक्षात घेण्यासाठी आपण हे पाहिलेलं आहे. याची काही गरज नव्हती तरी पण आपण पाहिलेलं आहोत. राईट डाऊन. अशा प्रकारे हा छोटासा इनडायरेक्ट आणि डायरेक्ट स्पीच हा इथे संपलेला आहे. नेक्स्ट पार्टमध्ये आपण याचे डीपमध्ये सेंटेन्सेस पाहणार आहोत. त्या पार्टमध्ये डायरेक्ट आणि इनडायरेक्टचे आपण सेंटेन्स पाहणार आहोत.